नमस्कार काव्यरसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मालवणी कविता ऐकूया. आत्ताच एक 7-8 दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकारने जे सगळे निर्बंध लावलेले होते गेल्या 2 वर्षात महामारीमुळे ते उठवलेले आहेत आणि सगळं मोकळं झालं आहे. तर तीच संधी साधून एक प्रियकर आपल्या प्रेयसीला भेटायला जातो. तो खूप उत्सुक असतो भेटायला. आता आपण बघितलं कोरोनामध्ये जगातली लाखो माणसं मेली, आपल्याकडे सुद्धा हजारो माणसं मेली, तरी काही जण म्हणतात कोरोना हा आजार आहेच नाही. तसा तो आजचा जो नायक आहे कवितेतला तो साधारण थोडा तसा आहे. पण जी त्याची प्रेयसी आहे ती मात्र कोरोना मानते. त्यामुळे ती म्हणते शक्य तेवढी आपण जास्तीत जास्त काळजी घेतली पाहिजे, धोका पत्करता कामा नये. आणि आता निर्बंध उठवल्यावर तो तिला त्यांच्या ठरलेल्या जागेवर भेटायला बोलतो, जातो तिकडे. मग त्यानंतर जे काय घडतं ती कविता. आमच्याकडे कसं, आमच्याकडे म्हणजे बऱ्याच मराठी माणसाचं मालवणीच पाहिजे असं नाही, पण पूर्वी मुलीला प्रेमाने घरची बेबी म्हणायची. पण हल्ली काय विचारू नका, हल्ली मॉडर्न समजणारे नवऱ्याला पण बेबी म्हणतात. तर बेबी आहे मुलीचं नाव, मुलीला म्हणतात पूर्वीपासून, पण आता नवऱ्यालासुद्धा बेबी म्हणतात. आणि प्रियकरालाही बेबी, नवऱ्यालाही बेबी, आणि प्रेयसीलाही तो प्रियकर बेबीच म्हणतो आहे. तर ह्यातली बेबी आहे ती खरोखरच प्रेयसी आहे, मुलगी आहे, तो काय मुलगा नाही आहे. तर बेबी आणि बाळग्याची कथा आहे. तिथे काय घडलं त्या भेटीत ते. आणि ते मालवणी कविता आहे. कवितेचे शीर्षक आहे बाळग्याचो हनीमून. बाळग्याचो हनीमून. आता ऐका. उठला लॉकडाऊन सगळा सुरू झाला. उठला लॉकडाऊन सगळा सुरू झाला, जग धावाक लागला, जा होता थांबला. उठला लॉकडाऊन सगळा सुरू झाला, जग धावाक लागला, जा होता थांबला. किती महिन्यां बाळगो भेटलो बरोबर, बेबल्याक जाऊन त्यांच्या ठरलेल्या जागेवर. किती महिन्यां बाळगो भेटलो बरोबर, बेबल्याक जाऊन त्यांच्या ठरलेल्या जागेवर. बेबला दिसल्यार बाळगो गेलो. बेबला दिसल्यार बाळगो गेलो, धावान मिटयत घेऊक तेका. बेबल्याक. बेबला दिसल्यार बाळगो गेलो, धावान मिटयत घेऊक तेका. बेबला पळाला पाठच्या पाठी. बेबला पळाला पाठच्या पाठी, बाळगो म्हणालो काय झालं आहे का. बेबला पळाला पाठच्या पाठी, बाळगो म्हणालो काय झालं आहे का. मग बोलता काय गो भेटा घेऊन पळतस असा कित्या. काय गो भेटा घेऊन पळतस असा कित्या. नाही लॉकडाऊन सोशल डिस्टन्सिंग आता. काय गो भेटा घेऊन पळतस असा कित्या, लॉकडाऊन नाही सोशल डिस्टन्सिंग आता. बेबला. तरी आपली आपण घेऊ कोई काळजी. तरी आपली आपण घेऊ कोई काळजी, सोमती नको करू तुझी मनमर्जी. तरी आपली आपण घेऊ कोई काळजी, सोमती नको करू तुझी मनमर्जी. अगो थांबलं इतके महिने आता नको थांबव. अगो थांबलं इतके महिने आता नको थांबव, बापाशीक तुझ्या सांगान बेगीन आपलं जमव. अगो थांबलंय इतके महिने आता नको थांबव, बापाशीक सांगान आता बेगीन आपलं जमव. नको मास्क नको आता सोशल डिस्टन्सिंग. नको मास्क नको आता सोशल डिस्टन्सिंग. लगीन करून आता करूया हनीमूनच्या जागेचा फिक्सिंग. लगीन करून आता करूया हनीमूनच्या जागेचा फिक्सिंग. धन्यवाद. तर अशी हलकी फुलकी कविता सगळे निर्बंध उठवल्यावर. तुम्हाला आवडली कविता तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमचा किंवा तुमच्या मित्राचा एखादा अनुभव असला तर असा कळवा. लॉकडाऊनमधला किंवा लॉकडाऊन आता उठवल्यानंतरचा, निर्बंध उठवल्यानंतरचा तर अवश्य लिहा. आणि आता परत आपण भेटू महामनामू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी 14 एप्रिल रोजी. धन्यवाद.